वाह, एक नंबर. तुम्ही इथे पाहू शकता आपलं गरमागरम मस्तपैकी झणझणीत आणि परफेक्ट असं धाब्यावरचं चिकन तयार झालेलं आहे. आपण बहुतेक वेळेला धाब्यावरती जातो आणि तिकडचं चिकन टेस्ट करतो आणि ती रेसिपी आपण घरी बनवायचा प्रयत्न करतो, पण ती जी टेस्ट आहे ना ती आपल्या घरच्या चिकनला येत नाही. तर मित्रांनो, काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे काही डाऊट्स क्लिअर होणार आहेत आणि धाब्यावरच्या चिकनची टेस्ट आपण घरच्या चिकनला कशी आणू शकतो या संबंधी तुम्हाला एकूण एक टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, झटपट तयार होणारी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे धाब्यावरची झणझणीत चिकन करी आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. पटकन आपण आजच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया. इथे मी चिकन घेतलेलं आहे आणि चिकनचे मी तुकडे सुद्धा करून घेतलेले आहेत. कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण, मगज म्हणजे खरबूजच्या बिया असतात ना त्या, काजू, कसुरी मेथी, त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, टोमॅटोचे काप करून घेतलेले आहे, त्यानंतर मी इथे लसूण घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे, दही, आणि त्यानंतर मी इथे खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाल्यामध्ये मी चक्री फूल, हिरवी वेलची, मसाला वेलची, जिरं, जावित्री, 2 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काळे मिरी, दालचिनी, 2 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे तेजपत्ता घेतलेला आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, घरगुती लाल मसाला, हळद, धना पावडर, खसखस, आणि मी इथे थोडासा नावापुरती चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ. तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वात पहिल्यांदा काय करूया, हे वाटणाचं साहित्य आहे ना ते भाजून घेऊया. इथे मी पॅन मध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ते तापून सुद्धा घेतलेलं आहे. आता यामध्ये ना पहिल्यांदा आपण कांदा घालूया आणि कांदा आहे ना तो सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. परतून घेऊया. हा बघा, आपला कांदा आहे ना तो सोनेरी रंगावर भाजत आलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही टोमॅटो आहेत ना ती घालायची आहेत आणि त्यानंतर हे आलं लसूण आहे ना ते सुद्धा घालूया. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, काजू आणि मगज आणि खसखस हे आपल्याला नंतर घालायचं आहे, कारण हे पण आपल्याला ना भाजूनच घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल, अगोदर घातलं ना तर करपून जाईल. हो हो हो. परतून घेऊया. हे बघा, आपलं सर्व साहित्य तांबूस रंगावर भाजत आलेलं आहे. तर आता आपण काय करूया, काजू, मगज, खसखस हे सुद्धा यामध्ये घालून भाजून घेऊया, परतून घेऊया. बरं, मला एक सांग, समजा कोणाला काजू, मगज आणि खसखस यामध्ये घालायचं नसेल किंवा आयत्या वेळेला हे साहित्य अवेलेबल नसेल, तर त्यावेळेला आपण यामध्ये काय घालू शकतो याच्या बदली? तर तुम्ही काय करा, याच्यामध्ये ना थोडं सुकं खोबरं आणि थोडं ओलं खोबरं हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अच्छा, म्हणजे याच्या जागी आपल्याकडे दुसरा पर्याय सुद्धा अवेलेबल आहे ना? हो. क्या बात आहे. पण मित्रांनो, जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं आहे की जर तुम्हाला धाब्यासारखी जर टेस्ट हवी असेल ना तर हे 3 साहित्य ह्यामध्ये मस्ट आहे, कारण का धाब्यामध्ये व्हाईट ग्रेव्ही यूज केली जाते आणि व्हाईट ग्रेव्हीतले हे 3 महत्त्वाचे साहित्य आहेत, मगज, काजू आणि खसखस. पण जर समजा तुमच्याकडे आयत्या वेळेला हे साहित्य अवेलेबल नसेल तर तुम्ही सुकं खोबरं थोडंसं आणि ओलं खोबरं घेऊ शकता. थोडीशी सिमिलर टेस्ट तर नक्कीच येईल. तर हे बघा, आपलं सर्व साहित्य ना भाजून झालेलं आहे. तर आता काय करूया, हे सर्व साहित्य आहे ना ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला काय करायचं आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया. तर हे बघा, मी सर्व साहित्य थंड करून घेतलेलं आहे. आता काय करूया, बारीक मिक्सरला वाटून घेऊया. थोडंसं यामध्ये आपण पाणी घालूया. हे बघा, असं वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण सर्व मसाले आहेत ना ते दह्यामध्ये एकत्र कालून घेऊया. धना पावडर, हळद, चाट मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, हा आपला घरगुती लाल मसाला. आता हे सर्व साहित्य आहे ना आपण कालून घेऊया. म्हणजे काय, ही दही आपण फोडणीमध्ये घालू ना तेव्हा ही दही आहे ना ती फोडणीमध्ये फाटणार नाही.
चला आता आपले सर्व मसाले एकत्र कालून झालेले आहेत. तर आता आपण काय करूया, फोडणीची तयारी करून घेऊया. तर हे बघा, मी पुन्हा एकदा पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि चांगलं गरम सुद्धा करून घेतलेलं आहे. आणि फोडणी करताना सुरुवातीला आपल्याला गॅस आहे ना तो स्लोच ठेवायचा आहे. तर चला आता आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. तर हा खडा मसाला आहे ना तो तेलामध्ये घालूया, परतून घेऊया. तर हा बघा, आपला खडा मसाला हलकासा परतून झालेला आहे. तर यामध्ये ना आपण काय करूया, या दोन्ही मिरच्या आहेत ना त्या घालायच्या आहेत. सोबत हा लसूण सुद्धा घालूया. आणि आता ही फोडणी आहे ना ती थोडीशी परतून घ्यायची आहे. आता यातली एक सुकी मिरची आणि हिरवी मिरची आहे ना ती बाजूला काढून ठेवूया. म्हणजे कसं आपल्याला शेवटी डिश सजवायची आहे ना ते याच्यावरती आपल्याला ठेवायला बरं पडेल. आणि ही फोडणी सुद्धा ना आपल्याला जास्त परतायची नाही आहे. आणि लसूण सुद्धा ना आपल्याला तांबूस वगैरे नाही करून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला हे वाटण आहे ना ते घालायचं आहे. आपण हे वाटण आहे ना ते थोडंसं परतून घेऊया. परतून झाल्याच्या नंतर हे उरलेलं वाटण आहे ना ते पाणी घालून आपण काढून घेऊया. आता आपण हे दह्यामध्ये मसाले कालवलेले आहेत ना ते सुद्धा यामध्ये घालूया. आणि हा सुद्धा मसाला आहे ना तो पाणी घालून काढून घेऊया. कोणतेही मसाले आणि कोणतेही साहित्य आपल्याला वाया नाही घालवायचं आहे. पूर्ण आपल्याला साहित्यांचा पुरेपूर वापर करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण हे मसाले आणि वाटण आहे ना ते तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे धाब्यावरचं चिकन आहे ना ते थोडंसं चटकदार आणि झणझणीत असतं. म्हणून मी इथे नावापुरती चाट मसाला थोडासा घेतलेला आहे आणि तिखट मसाले जास्तीचे घेतलेले आहेत. पण तुम्हाला चाट मसाला नसेल घालायचा किंवा तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही मसाले आहेत ना ते थोडेसे कमी जास्त सुद्धा करू शकता. म्हणजे आपल्याला हवं तशी आपण ही चिकन तरी बॅलन्स करू शकतो ना. हो, क्या बात आहे, जबरदस्त, एक नंबर. आता यावरती ना आपण 2 मिनिटं झाकण ठेवूया. म्हणजे हा मसाला सुद्धा एकदम चांगला शिजेल ना त्याच्यामध्ये. हो, तुम्ही आता पाहू शकता वाटणाला किती छान रंग आलेला आहे. थोडंसं ना आपण अजून शिजून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवूया. आता तुम्ही पाहू शकता आपला मसाला सुद्धा शिजलेला आहे आणि तेल सुद्धा ना बाजूला झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, हे चिकन आहे ना ते घालूया. आता त्यानंतर यामध्ये आपण कसुरी मेथी घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एकजीव झाल्याच्या नंतर आपण काय करूया, ह्याला 5 मिनिटाची वाफ देऊया. झाकण ठेवूया आणि गॅस आहे ना तो स्लोच ठेवायचा आहे. चला आता चिकन एकजीव झाल्याच्या नंतर यामध्ये काय करूया, रश्यासाठी ना पाणी घालूया. आता यामध्ये ना आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे.
कारण की चिकनमधून सुद्धा पाणी सुटते आणि तुम्ही साधा पाणी घातलं ना तरी सुद्धा चालेल, कारण चिकन आहे ना ते लगेच शिजतं. आणि तुम्हाला रसा जर जास्तीचा हवा असेल ना तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घातलं ना तरी सुद्धा चालेल. हो, पण रसाच्या नाद्यामध्ये आहे ना एकदम जास्त पाणी घालू नका, नाही तर काय होईल, पातळ पातळ होऊन जाईल. मग त्या चिकन करीला काही मजा नाही येणार. चिकनचा रसा कसा एकदम लचपचीत असायला हवा ना. हो, क्या बात आहे. चला आता आपलं चिकन एकजीव झालेलं आहे. तर आता काय करूया, याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि हो, गॅस आहे ना आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, कारण हे चिकन आहे ना ते शिजायला वेळ नाही लागत. आणि जर मित्रांनो तुम्हाला घरच्यासाठी बेस्ट चिकन घ्यायचं असेल ना तर चिकनच्या शॉपमधनं चिकन घेताना आहे ना साधारण 1.5 किलोची कोंबडी घ्या. जास्तीत जास्त तुम्ही 1 किलो 800 ग्रामची सुद्धा घेऊ शकता, पण अगदीच 2 किलो किंवा 2.5 किलोची कोंबडी घेऊ नका, नाहीतर तर काय होईल, ते चिकन खाताना आहे ना एकदम फुटण्यासारखा लागेल, मजा निघून जाईल सगळी. आणि अगदीच 1 किलो किंवा 900 ग्रामची वगैरे पण घेऊ नका, नाहीतर तर काय होईल, पूर्ण हाडं बाजूला आणि चिकन बाजूला असं होऊन जाईल. हां, हे बघा आपलं धाब्यावालं चिकन ना तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता घरच्या घरी धाब्यासारखं चिकन बनवणं किती सोपं आहे ना. रेसिपी तर तुमच्या समोर आलेलीच आहे. आता पटापट तयारीला लागायचं आहे आणि ही रेसिपी तयार करून पाहायची. आणि तयार केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या चमचमीत आणि घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.